हे आता पाऊस आला बापरे, एवढा पाऊस कुठून आला हो. इकडे तिकडे पडा, पाणी व्हायलं. ओय बापरे, हे पाणी व्हायलं. तुम्हाला दाखीत थांबा, इकडे या थांबा, दाखीत तुम्हाला. पाहिलं की एवढं पाणी डायरेक्ट. हे पाऊस होईल इकडं, आम्ही इकडे तिकडे पळवायलो. पळा पळा पळा, हे जल्दी पळो. ती माती पाय, ती माती पाय वल्ली झाली असं.